Hello everyone, good morning. Hello, good morning. Morning, sir. Okay. So I hope you all are doing good with your studies. Okay, so before we start for a day, let me introduce myself. My name is Akshay, and currently I'm working as a test lead in one of the well-known MNC. And also I have around 3 years of teaching experience on automation. Okay, and for this batch also, I will be taking care of your automation part, right? So you guys are already done with the manual testing, SQL, and Java, I think, is in progress, right? Yes, sir. So in the Java part, can you let me know like how much part you guys already covered, or ma'am or sir was covered in your class? आपल्या जावाच्या बॅच मध्ये Oops, sir. आपला कुठपर्यंत झाला आहे? सर ओप्सचे कॉन्सेप्ट चालू झाले आज. खूप कन्सेप्ट चालू झाले. ओके, हा. ऑल राईट. बिकॉज द थिंग इज की आपल्याला सेलेनियम स्टार्ट करण्यासाठी, सेलेनियम लर्न करण्यासाठी आपल्याला जावा ही प्री कंडिशन आहे, प्री रिक्विजिट आहे, राईट? की आपल्याला बेसिक्स ऑफ जावा थोडंसं माहिती लागेल जर आपल्याला सेलेनियम स्टडी करायचं आहे तर. ठीक आहे, ऑल राईट. सिमिलरली मॅन्युअल टेस्टिंग. सो मॅन्युअल टेस्टिंग कम्प्लीट आहे आपलं. येस सर. ओके. सो बिफोर वी स्टार्ट फॉर ऑटोमेशन, कॅन एनीवन टेल मी लाईक आपण मॅन्युअल टेस्टिंग मध्ये काय काय लर्न केलं आहे? एक क्विक समरी, जस्ट तुम्ही आता लॉंग लिव्ह वरून आलेले आहे, सो जस्ट क्विकली समराईज करा सो दॅट तुम्हाला पण ते ब्रशअप होईल. लाईक ओव्हरव्ह्यू द्यायचा आहे जस्ट, ठीक आहे? SDLC. SDLC. सो बेसिकली आपण ओव्हरऑल Software. जे सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट मॉड्यूल्स आहे ते आपण बघितले, लाईक वॉटरफॉल, व्ही मॉडेल, SDLC, राईट? देन Agile methodology. Testing types, functional and Functional. non-functional. Functional. करेक्ट. आपण नंतर टेस्टिंग टाइप्स बघितल्या. White. Testing type white box, gray box, and black box testing. ओके. बग लाईफ सायकल. बग लाईफ सायकल, फंक्शनल टेस्टिंग, नॉन फंक्शनल टेस्टिंग, त्यामध्ये सब टाइप्स जे आहे ते बघितले असेल. Performance testing, usability testing. युझबिलिटी टेस्टिंग, डिझाईन सिक्युरिटी, अँड टेस्ट एक्झिक्युशन. करेक्ट. देन ॲडॉक Regression टेस्टिंग testing. बघितलं असेल, एक्सप्लोरेटरी टेस्टिंग बघितलं असेल. ऑलराईट. देन तिकडे पार्ट 2 मध्ये तुम्ही बघितलं असेल टेस्ट प्लॅन, हाऊ टू राईट टेस्ट केसेस, राईट? हाऊ टू डिझाईन टेस्ट केसेस. ओके. सो ओव्हरऑल तुम्ही इथे हाफ टेस्टर्स झालेले आहे, राईट? तुम्ही मॅन्युअल टेस्टिंग कम्प्लीट झालं आहे. यू कॅन से लाईक यू आर अ टेस्टर्स, राईट? बिकॉज आपल्या ऑर्गनायझेशन मध्ये दोन प्रोफाईल असतात, एक असतात फॉर मॅन्युअल टेस्टिंग, एक असते फॉर ऑटोमेशन टेस्टिंग. ठीक आहे. सो मोस्ट ऑफ द गाय आफ्टर सम एक्सपिरियन्स ऑन मॅन्युअल टेस्टिंग दे विल जम्प ऑन ऑटोमेशन टेस्टिंग, बिकॉज करंटली इन द मार्केट ऑटोमेशन टेस्टिंग ही प्रत्येक क्यूए साठी, प्रत्येक टेस्टरसाठी एक मॅन्डेटरी स्किल आहे की प्रत्येक क्यूए कडे ऑटोमेशन टेस्टिंग हे असलंच पाहिजे. बिकॉज मोस्ट ऑफ द ऑर्गनायझेशन, राईट, मोस्ट ऑफ द ऑर्गनायझेशन काय करत आहे, ऑटोमेशन टेस्टिंग कडे मूव्ह करत आहे, राईट? सो इनिशियली ते मॅन्युअल साठी जरी हायर करत असेल तरी तुम्हाला इन फ्युचर ते ऑटोमेशन करायला लावतीलच. और इन केस त्यांना जर इम्प्लिमेंट करायचं असेल ऑटोमेशन, तर तुमच्याकडे ती स्किल असली पाहिजे,
राईट. सो दॅट वाय आपण काय करतो इथे ऑटोमेशन हा पार्ट शिकतोय. ठीक आहे. ओके. सो ऑटोमेशन हा पिक्चर मध्ये का येतो, लाईक का आपल्याला ऑटोमेशन टेस्टिंगची गरज आहे. सो टू अंडरस्टँड दॅट फर्स्ट आपल्याला बघावं लागेल की मॅन्युअल टेस्टिंग सिम्पली डिफाईन करा. मॅन्युअल टेस्टिंग काय आहे, देन आपण त्याचे डिसएडव्हान्टेजेस डिस्कस करूया. ठीक आहे. सो कॅन एनीवन नो टेल मी लाईक व्हॉट इज मॅन्युअल टेस्टिंग. सो व्हॉट युअर यू गाईज अंडरस्टँड, लाईक सिम्पल तुम्ही डिफाईन करू शकता जे काही तुम्हाला अंडरस्टँड झालं असेल. सुरताम, गौरव, किरण, yes Jagrati. Manual testing is a testing which are performed by the human using Which is test performed by the cases. human. Humans. Human Correct. testing. Human It's the testing. process which we perform manually. करेक्ट. अजून काय म्हणू शकता. ऑलराईट. सिम्पली इथे जे काही आपण टेस्टिंग करतो आहे तो काय करतोय, एक ह्युमन टेस्टर परफॉर्म करतोय. राईट. टेस्टिंग which is carried out manually by human tester, simply it is called as manual testing. राईट. सो इथे आपण कुठलाही टेस्टिंग करण्यासाठी कुठला टूल यूज करत नाही आहे. राईट. ह्युमन काय करणार, अकॉर्डिंग टू टेस्ट केसेस तो काय करणार, वन बाय वन स्टेप्स एक्झिक्यूट करणार आणि आपल्या अप्लिकेशनला टेस्ट करणार. राईट. सो इथे तो कुठलाही टूलचा जो यूज नाही करत आहे. मॅन्युअली तू वन बाय वन एक एक स्टेप करून बघणार अँड इफ एक्सपेक्टेड इक्वल टू ऍक्च्युअल देन आपला टेस्ट केस काय होणार, पास होणार. लिक्वेस्ट तू काय करेल, टेस्टिंग परफॉर्म करेल. ठीक आहे. तर मॅन्युअल टेस्टिंग करण्यात काय काय डिसएडव्हान्टेजेस आपल्याला फाउंड झाले. सो तुम्ही आता मॅन्युअल टेस्टिंग तुमचं झालंय, सो तुम्ही वन बाय वन सांगू शकता की डिसएडव्हान्टेजेस काय काय असू शकतात मॅन्युअल टेस्टिंगचे. It's a time consuming. It is time consuming. Like why do you think it is time consuming? प्रत्येकाने प्रत्येक टेस्ट केस एक्झिक्यूट करून बघावं लागतं मॅन्युअली. ओके. हा, ते तर आपल्याला बघावंच लागेल की इच अँड एव्हरी टेस्ट केस जे आपण डिझाईन केली आहे ते आपल्याला एक्झिक्यूट करावंच लागेल. ओके. व्हॉट आर द रिझन. गाईज चुकलं तरी चालेल, जस्ट स्पीकअप. राईट. तुम्हाला जे काही माहिती असेल आपण इथे डिस्कस करत आहे. ठीक आहे. सो टेस्ट ऑल सिनारिओ म्हणजे पूर्ण 100% हे करू शकत नाही, चेक करू शकत नाही ह्युमन. मॅन्युअल मिस्टेक होऊ शकतात ह्युमन कडून. मॅन्युअल मिस्टेक्स, येस ते आपण म्हणू शकतो की मॅन्युअल मिस्टेक्स होऊ शकतात. ह्युमन टेस्ट करतोय तर ह्युमन कडनं मिस्टेक होऊ शकतात. ओके. तुम्हाला रिग्रेशन टेस्टिंग माहिती आहे का. टाईपचा व्हॉट इज रिग्रेशन टेस्टिंग. रिग्रेशन टेस्टिंग बिल्ड एखादा डिफेक्ट झाल्यानंतर जर काही बिल्ड मध्ये काही चेंजेस आले तर ते टेस्टिंग आपण पुन्हा करतो. रिग्रेशन. ओके. अजून गौरव. In any new feature added, that old feature will be tested and impact on that features will be tested. म्हणजे ते Correct. न्यू फीचर ऍड झाल्यानंतर काही इम्पॅक्ट झाले का बाकीच्या. ओल्ड फीचरवर इम्पॅक्ट झालेला आहे का ते चेक करतो. करेक्ट. सो आपण एखादी फंक्शनॅलिटी आपल्या application मध्ये ऍड झाली असेल, एखादं फीचर ऍड झालं असेल तर ते फीचर तर आपण टेस्ट करतोच, बट सोबतच जी एक्झिस्टिंग फंक्शनॅलिटी आहे, राईट, जे ओल्ड फीचर आहे त्यावर त्याचा काही इम्पॅक्ट झाला आहे का ते आपण चेक करतो ड्युरिंग रिग्रेशन टेस्टिंग. राईट. सो असं आपल्याकडे सारखं सारखं काय होईल, होत राहील की नवीन फंक्शनॅलिटी ऍड होत आहे. लाईक तुम्ही आता अजाईल मध्ये काम करताय फॉर एक्झाम्पल. राईट. तिथे आपण काय करतो, स्प्रिंट वाईज काहीतरी आपण डिलिव्हर करतो. राईट. सो इच स्प्रिंटला
आपण काहीतरी सम प्रोडक्ट त्यांना द्यायचं, डिलिव्हर करायचं ट्राय करतो. ओके, सो एव्हरी टाइम आपल्याला काय करावं लागेल, त्यामध्ये एक एक मॉड्यूल जो आहे तो ऍड होत राहील. आपलं जे अप्लिकेशन आहे त्यामध्ये एक एक मॉड्यूल ऍड होत राहील. इट मीन्स की प्रत्येक वेळेस आपल्याला काय करावं लागेल, मग तिथे रिग्रेशन टेस्टिंग करावं लागेल. ठीक आहे, सो त्यासाठी तुम्हाला एक एक्झाम्पल पण मॅन्युअल टेस्टिंग मध्ये दिलं असेल इन दी अजाईल. ठीक आहे, तर इथे एक एक्झाम्पल मॅन्युअल टेस्टिंगच्या केसमध्ये बघितलं होतं आपण, राईट, इन केस ऑफ अजाईल आय गेस. ठीक आहे, सो आपण काय करतो की अजाईल मेथोडॉलॉजी मध्ये स्प्रिंट वाईज काहीतरी आपण डिलिव्हरी करतो, राईट. सो फॉर एक्झाम्पल स्प्रिंट वन मध्ये आपण एक साइन अप मॉड्यूल जे आहे ते आपण डिलिव्हर केलंय. ठीक आहे, देन सेकंड टाइम इन सेकंड स्प्रिंट आपण त्यामध्ये लॉग इन फंक्शनॅलिटी फॉर एक्झाम्पल डेव्हलप केली आहे, राईट. सो आपण काय करणार, ही जी लॉग इन पार्ट आहे, ही जी लॉग इन मॉड्यूल आहे, याला आपण साइनअप बरोबर काय करणार, साइनअप बरोबर इंटिग्रेट करणार, राईट. म्हणजेच काय केलं आपण इथे, एक लॉग इन मॉड्यूल जो आहे त्याला ऍड केलं आपल्या करंट अप्लिकेशन मध्ये. लॉग इन मॉड्यूल जे आहे त्याला ऍड केलं. ड्युरिंग रिग्रेशन आपण इथे काय चेक करणार की जे साइनअप मॉड्यूल आहे, राईट, जे साइनअप मॉड्यूल आहे त्याच्या फंक्शनॅलिटीज ब्रेक झाल्या आहे का हे आपल्याला इथे चेक करावं लागेल, राईट. सो फॉर एक्झाम्पल कन्सिडर करा की इथे फॉर साइनअप मॉड्यूल आपण 20 टेस्ट केस आपण इथे लिहिल्या होत्या, 20 टेस्ट केस डिझाईन केल्या होत्या, राईट. सो इथे ड्युरिंग स्प्रिंट टू आपण लॉग इन साठी पण काय केलं, 20 टेस्ट केस लिहिल्या, 20 टेस्ट केस डिझाईन केल्या, आणि साइनअप साठी पण आपण ऑलरेडी 20 टेस्ट केसेस डिझाईन केल्या होत्या. तर आपल्या स्प्रिंट टू मध्ये टोटल किती टेस्ट केस एक्झिक्यूट करावं लागणार, फॉर लॉग इन 20 अँड फॉर साइन अप 20. आपल्याला इथं 40 टेस्ट केसेस एक्झिक्यूट करावं लागेल. ठीक आहे, तर अगेन आपली थर्ड स्प्रिंट स्टार्ट झाली आहे. तिथे आपण काय करतोय, होम पेज डेव्हलप करतोय. ठीक आहे, तर त्या केसमध्ये स्प्रिंट 3च्या केसमध्ये आपल्याला रेग्रेशन कुठल्या कुठल्या मॉड्यूलवरती परफॉर्म करावं लागेल, साइन अप अँड लॉग इन पेज. साइन अप Sign आणि up and login. लॉग इन. सो 20 फॉर साइन अप, 20 फॉर लॉग इन. सो अराउंड 40 टेस्ट केसेस जे आहेत ते आपल्याला ऍज ए रिग्रेशन इथे काय करावं लागेल, एक्झिक्यूट करावं लागेल. आणि फ्रेश फॉर दिस मॉड्यूल होम पेज साठी आपण फॉर एक्झाम्पल 20. तर अगेन आपण फॉर एक्झाम्पल लास्ट प्रिंटला आहे जिथे आपण पेमेंट पेज काय केलं आहे, पेमेंट मॉड्यूल जे आहे ते आपण डेव्हलप केलं. आणि कन्सिडर की या 4 साठी आपल्याला काय करायचं आहे, रिग्रेशन करायचं आहे. सो अराउंड 20 अराउंड 80 टेस्ट केसेस जे आहे ते आपल्याला ऍज अ पार्ट ऑफ रिग्रेशन टेस्टिंग परफॉर्म करायचे आहे. ठीक आहे, तर तुम्ही इथे एक सिनारी ऑब्झर्व करा की ते आपण काय करतोय, सेम टेस्ट केस इथे पण करतोय, इथे पण करतोय, इथे पण करतोय, इथे पण करतोय, राईट. सो या एक ह्युमन टेस्टरला सेम सेम टास्क, राईट, त्याला काय करावं लागत आहे, रिपीट करावं लागत आहे एव्हरी टाइम. काय करावं लागत आहे, सेम जे टेस्ट केसेस आहेत त्याला अगेन अँड अगेन, अगेन अँड अगेन, जेव्हा पण काय मॉड्यूल ऍड होईल, कुठलं फीचर ऍड होईल, त्याला रिग्रेशन मध्ये ते सगळं एक्झिक्यूट करावं लागत आहे एव्हरी टाइम, राईट. सो या केसमध्ये सो कन्सिडर करा तुम्ही लास्ट फेजला आहे, लास्ट स्प्रिंटला आहे, तर इथे तुम्हाला रिग्रेशन टेस्टिंग या 4 मॉड्यूलवरती करायची आहे. तर इथे जर आपण मॅन्युअली परफॉर्म करत गेलो तर इथे आपला टाइम कन्झ्युम होईल. Yes, sir. सो आपण पुन्हा ते इथे करतोय आणि दिस टाइम आपल्याला रेग्युलेशनच्या केसमध्ये हे 4 मॉड्यूल एक्झिक्यूट करायचे, राईट. सो या 4 साठी आपल्याला मॅन्युअली पुन्हा टेस्टिंग करण्यासाठी काय वेळ लागेल, तिथे आपल्याला काय लागेल, टाइम लागेल, राईट. बट सेम जर आपण ऑटोमेशन करत असेल, तर आपला तिथे हा जो मॅन्युअल एफर्ट्स आहे
राईट. जे आपले मॅन्युअल एफर्ट्स तिथे लागत आहे टू परफॉर्म द रिग्रेशन टेस्टिंग मॅन्युअली, ते आपले काय होऊन जाणार, रिड्यूस होऊन जाणार. राईट. सो कुठलीही अप्लिकेशन मॅन्युअली टेस्ट करण्याचा हा काय एक मेजर डिसएडव्हान्टेज आहे, की आपला रिग्रेशन टेस्टिंग मध्ये, राईट, रिग्रेशन टेस्टिंग मध्ये काय होतं, आपला जो टाइम आहे तो कन्झ्युम होतो. राईट. सो एक क्यूए जो आहे, एक टेस्टर जो आहे, तो रिग्रेशन साठी काय होऊन जातो, अलॉट होऊन जातो. राईट. सो हा झाला एक फर्स्ट ऍडव्हान्टेज, की आपलं मॅन्युअल टेस्टिंग जे आहे ते काय आहे, टाइम कन्झ्युमिंग आहे. ओके. देन व्हॉट एल्स, अजून काय राहू शकतं? बिफोर दॅट हे क्लिअर झालं. आता टाइम कन्झ्युमिंग काय आहे? येस सर. Yes, sir. ओके. देन व्हॉट एल्स, अजून काय राहू शकतो? ओके. इथे कोणीतरी पिंक केलं आहे, कंपॅबिलिटी टेस्टिंग. कंपॅबिलिटी टेस्टिंग व्हेरी टाइम कन्झ्युमिंग. करेक्ट. अगेन आपलं एक अप्लिकेशन आहे, आपण एक अप्लिकेशन टेस्ट करतोय. फॉर एक्झाम्पल आपण फ्लिपकार्ट टेस्ट करतोय. राईट. सो त्यासाठी आपण ज्या काही टेस्ट केसेस प्लॅन केल्या असेल, फॉर एक्झाम्पल आपण अराउंड 300 टेस्ट केस त्या अप्लिकेशन साठी प्लॅन केले आहे, डिझाईन केले आहे. राईट. सो बिफोर दॅट कंपॅबिलिटी टेस्टिंग काय आहे, काय करतो आपण कंपॅबिलिटी टेस्टिंग मध्ये? गौरव, उत्तम, जागृती. Different platform of check. Platform on browser. तो डिफरंट ब्राउझर्स. राईट. आपण आपलं सेम अप्लिकेशन जे आहे, आपलं अंडर टेस्टिंग अप्लिकेशन जे आहे, ते आपण डिफरंट ब्राउझर वरती काय करतो, टेस्ट करतो, जस्ट टू चेक द बिहेवियर ऑफ द अप्लिकेशन. की आपलं अप्लिकेशन जे आहे ते क्रोम ब्राउझर, फॉर एक्झाम्पल फायरफॉक्स, मोझिल्ला, मायक्रोसॉफ्ट एज, जे आपल्याकडे डिफरंट ब्राउझर्स आहेत त्यावरती आपलं अप्लिकेशन जे आहे ते कसं बिहेव करते ते आपण काय करतो, इथे टेस्ट करतो इन दी क्रॉस ब्राउझर टेस्टिंग, और यू कॅन से कंपॅबिलिटी टेस्टिंग. ओके. सो अगेन ज्या 300 टेस्ट केस मी प्लॅन केल्या आहे, त्या 300 टेस्ट केसेस मला क्रोम वरती परफॉर्म करावं लागेल. सिमिलरली त्याच टेस्ट केस मला फायरफॉक्स वरती करावं लागेल, आणि सेम नंतर मायक्रोसॉफ्ट एज वरती करावं लागेल. राईट. सो सेम सिनारिओ जो आहे तो सिंगल टेस्टर रिपीटेडली काय करतोय, ऑन इच ब्राउझर एक्झिक्यूट करतोय. राईट. सो विच इज अगेन टाइम कन्झ्युमिंग. सेमच टास्क आहे, आपण काय करतोय त्याला अगेन अँड अगेन करतोय. सो इथे पण आपला काय होतोय, टाइम कन्झ्युम होतोय. आणि क्वाईट डिफिकल्ट आहे की आपल्याला, फॉर एक्झाम्पल आपली रिक्वायरमेंट 4 ब्राउझर वरती असेल, तर फॉर ऑन एव्हरी ब्राउझर मॅन्युअली 300 टेस्ट केस एक्झिक्यूट करणं इज क्वाईट डिफिकल्ट. टाइम खूप कन्झ्युम होईल आपला, बरोबर. Yes. राईट. सो हा पण एक काय आहे मॅन्युअल टेस्टिंगचा डिसएडव्हान्टेज आहे, की आपल्याला जी क्रॉस ब्राउझर टेस्टिंग आहे, जी कंपॅबिलिटी टेस्टिंग आहे, ती आपण जर मॅन्युअली परफॉर्म केली तर ती काय क्वाईट डिफिकल्ट आहे. आणि ती आपण जर परफॉर्म करत असेल तर तिथे त्या नंबर ऑफ क्यूए तिथे एंगेज होतील, आणि आपला तेवढा टाइम काय होणार, कन्झ्युम होणार. तर हा झाला सेकंड डिसएडव्हान्टेज. ठीक आहे. सो फॉर दिस, जसं आपण अजाईल मध्ये काय करतोय, की त्यांना एक क्विक काहीतरी प्रोडक्ट डिलिव्हर करतोय. राईट. अजाईल मध्ये आपण त्यांना काहीतरी स्प्रिंट वाईज डिलिव्हरी देतोय, काहीतरी प्रोडक्ट आपण त्यांना डिलिव्हर करतोय, सो दॅट क्लायंट त्याला बघू शकतो. ठीक आहे. आणि ड्यू टू दॅट आपला जो ओव्हरऑल प्रोजेक्ट ड्युरेशन आहे, राईट, फॉर एक्झाम्पल आपल्याला ओव्हरऑल एक ड्युरेशन लागत असेल प्रोजेक्टला टेस्टिंग करण्यासाठी, फॉर एक्झाम्पल 6 मंथ. ठीक आहे. बट आपण सेम केसमध्ये जर ही रिग्रेशन टेस्टिंग मॅन्युअली करतो आहे, क्रॉस ब्राउझर टेस्टिंग मॅन्युअल करतो आहे, तर इथे आपला काय होईल, टाइम खूप कन्झ्युम होईल, विच इम्पॅक्ट्स ऑन अवर प्रोजेक्ट ड्युरेशन. सो नॉर्मली जो प्रोजेक्ट आपण टेस्टिंग 6 मंथ मध्ये फिनिश करायला पाहिजे, तिथे आपल्याला 1 इयर लागत आहे, बिकॉज ऑफ दिस 2 टास्क. ही रिग्रेशन आणि क्रॉस ब्राउझर टेस्टिंग काय आहे, खूप टाइम कन्झ्युमिंग आहे. राईट. कारण त्या
त्याला परफॉर्म करण्यासाठी, त्या टेस्टिंग्सला परफॉर्म करण्यासाठी, इतक्या नंबर ऑफ टेस्ट केसेसला एक्झिक्यूट करण्यासाठी आपल्याला काय लागेल, मोर ह्युमन एफर्ट्स, आपल्याला एन नंबर ऑफ क्यूए ची गरज लागेल आपल्या टीम मध्ये, आपला टाइम सुद्धा काय होईल, कन्झ्युम होईल. राईट. सो बाय इम्प्लिमेंटिंग मॅन्युअल टेस्टिंग अवर प्रोजेक्ट ड्युरेशन विल इन्क्रीज. राईट. जर आपण मॅन्युअल टेस्टिंग इम्प्रूव्ह करतोय, इम्प्लिमेंट करतो आहे, तर आपला प्रोजेक्ट ड्युरेशन जो आहे तो काय होईल, इन्क्रीज होईल. तो हा झाला आपला एक थर्ड डिसएडव्हान्टेज, की आपला ओव्हरऑल प्रोजेक्ट ड्युरेशन जो आहे तो काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. फोर्थ वन, मोर ह्युमन एफर्ट्स आर रिक्वायर्ड. राईट. जे टेस्ट केसेस एक्झिक्यूट करायला आपल्याला काय लागेल, मोर ह्युमन एफर्ट्स लागेल. राईट. हा झाला आपला फोर्थ डिसएडव्हान्टेज, की आपल्याला जे ह्युमन एफर्ट्स आहे ते काय लागणार आहे, मोर. देन आता ही पूर्ण टेस्टिंग जी आहे एक ह्युमन परफॉर्म करतो आहे, तर पॉसिबिलिटी आहे की त्यांच्याकडनं, आता फॉर एक्झाम्पल सेम टास्क, इन जनरल आपण कुठला पण टास्क, नॉट ओनली दिस, आपण कुठलाही टास्क अगेन अँड अगेन करतोय, तर आपण काय करणार एक टाइम नंतर, की बाबा ठीक आहे, हा व्यवस्थित काम करतो मला माहिती आहे, आपण थोडं तिथे इग्नोर करणार. राईट. किंवा सेम टास्क अगेन अँड अगेन रिपीटेडली केल्याने ह्युमन कडनं काय होऊ शकतात, मिस्टेक्स होऊ शकतात. राईट. सो देर विल बी अ चान्सेस ऑफ ह्युमन एरर. राईट. सो मॅन्युअल टेस्टिंग परफॉर्म करताना ह्युमन कडनं काय होऊ शकतात, मिस्टेक्स होऊ शकतात, त्यांच्याकडनं काही डिफेक्ट जे आहेत ते मिस होऊ शकतात. सो हा एक डिसएडव्हान्टेज आहे, की देर विल बी अ चान्सेस ऑफ ह्युमन एरर. सो ही 5 मेजरली जे आपण हायलाइट करू शकतो असे डिसएडव्हान्टेजेस आहे ऑफ मॅन्युअल टेस्टिंग. सो या 5 मध्ये कोणाला डाऊट आहे, क्लिअर आहे अप टू दिस? सर एकदा पाच रिपीट कराल का? ओके, फक्त जस्ट हेडलाईन. सर तुमचा आवाज नाही येत आहे.
Yes, can you hear me? Yes, sir. Yes, sir. Sorry, I lost you for a while. Okay, screen visible आहे सगळ्यांना? Yes, Okay. sir. So we have discussed regarding this disadvantages of manual testing. आपण बघितलं आधी की regression cycle is time consuming, right? So जे आपण regression cycle in case of manual testing, ठीक आहे, हा पोर्शन आपण बघितलं की स्प्रिंट वाईज इथे काय करतोय आपण काहीतरी प्रोडक्ट डिलिव्हर करतोय. सो एव्हरी टाइम आपण इथे काय करतोय रिग्रेशन टेस्टिंग परफॉर्म करतोय ऑन ईच मॉड्यूल, राईट? सो विच इज टाइम कन्झ्युमिंग. ओके, सो दिस कॅन बी वन ऑफ द डिसएडव्हान्टेज ऑफ मॅन्युअल टेस्टिंग, जिथे आपण रिग्रेशन सायकल जी आहे त्यामध्ये आपला खूप टाइम कन्झ्युम होतोय. देन क्रॉस ब्राउझर टेस्टिंग. सो आपण काय करतोय की सेम टेस्ट केसेस अगेन अँड अगेन आपण एक्झिक्यूट करतोय ऑन डिफरंट ब्राउझर्स, विच इज अगेन क्वाईट डिफिकल्ट बिकॉज तेवढे एफर्ट्स आपल्याला सेम अप्लिकेशन साठी देण्यासाठी काय क्वाईट डिफिकल्ट आहे, राईट? कारण आपण तिथले आपले एफर्ट्स खूप जाणार, ह्युमन एफर्ट्स जास्त राहणार, आपल्याला तेवढे क्यूए मेंबर्स लागणार आपल्या टीम मध्ये टेस्टिंग परफॉर्म करायला, राईट? सो दिस इज वन ऑफ दी अगेन disadvantage of manual testing. Then due to these two disadvantages, overall or project duration will काय होणार, project duration will get increase. आपला प्रोजेक्ट ड्युरेशन जो आहे तो काय होणार, इन्क्रीज होणार. ओके, देन टू परफॉर्म दिस टेस्टिंग्स, आता आपल्याला रिग्रेशन मध्ये नंबर ऑफ टेस्ट केसेस आहेत तर त्याला एक्झिक्यूट करायला नंबर ऑफ क्यूए मेंबर्स पण आपल्या टीम मध्ये जास्त लागतील. सेम फॉर क्रॉस ब्राउझर टेस्टिंग. सो the another disadvantage is more human efforts are required to perform the testing. So in case of manual आपल्याला काय लागणार, ह्युमन एफर्ट्स जास्त लागणार. देन ही पूर्ण टेस्टिंग मॅन्युअली परफॉर्म करतोय बाय ह्युमन टेस्टर, सो देर विल बी अ चान्सेस ऑफ ह्युमन एरर. So these are the major disadvantages of manual testing. काही क्वेश्चन्स आहेत इथपर्यंत? Guys, yes, no, No, sir. right? Yes, sir. Okay. So we can say these are the few reasons due to which automation comes into the picture, right? की ऑटोमेशन टेस्टिंग कडे का मूव्ह करतात इंडस्ट्रीज, बिकॉज त्यांना हे जे डिसएडव्हान्टेजेस आहे हे काय करायचे, ओव्हरकम करायचे. तर हे सगळे डिसएडव्हान्टेजेस ऑटोमेशन मध्ये कसे ओव्हरकम होणार ते बघूया. द व्हेरी फर्स्ट थिंग, जसं आपण बघितलं की व्हॉट इज मॅन्युअल टेस्टिंग, सिमिलरली व्हॉट इज ऑटोमेशन टेस्टिंग. सो सिम्पली टेस्टिंग एन application functionality or feature with the help of automation tool and test scripts is called as automation testing. सिम्पली आपण टेस्टिंग परफॉर्म करण्यासाठी, राईट, कुठल्या टूलचा आपण तिथे यूज करतोय आणि सोबतच टेस्ट स्क्रिप्टचा आपण यूज करतोय, तर त्या काइंडच्या टेस्टिंगला आपण काय म्हणणार, ऑटोमेशन टेस्टिंग. जसं मॅन्युअल टेस्टिंग मध्ये आपण कुठलाच टूल यूज नव्हता केला, बट फॉर ऑटोमेशन टेस्टिंग आपण काय करणार आहे, एक टूल यूज करणार आहे, राईट? अँड विथ दॅट युझिंग दॅट टूल आपण त्यासाठी काय करणार आहे, एक प्रोग्राम लिहिणार आहे, ज्या प्रोग्रामला आपण म्हणणार स्क्रिप्ट, राईट? इन केस ऑफ ऑटोमेशन आपण काय म्हणणार त्याला, स्क्रिप्ट. तर ती स्क्रिप्ट लिहिणार अँड बाय युझिंग दॅट टूल अँड स्क्रिप्ट जर आपण टेस्टिंग परफॉर्म करत असेल तर त्या टेस्टिंगला आपण म्हणणार ऑटोमेशन टेस्टिंग. ठीक आहे. अँड तो टूल कुठला आहे मग, तर मार्केटमध्ये ऑटोमेशन टेस्टिंग परफॉर्म करण्यासाठी, राईट, ऑटोमेशन टेस्टिंग परफॉर्म करण्यासाठी नंबर ऑफ टूल्स अवेलेबल आहे, राईट? जसं की सेलेनियम, QTP, एपीएम, ऑटो आयटी, कुकुंबर, सायप्रेस, रोबोटियम, राईट? हे काय सर्व टूल्स अवेलेबल आहे मार्केटमध्ये टू परफॉर्म ऑटोमेशन टेस्टिंग, राईट? सो कंपनी अकॉर्डिंग टू देअर नीड आउट ऑफ दिस ऑल टूल्स कुठलं तरी एक टूल काय करणार, चूज करणार अँड विथ दॅट टूल ते प्लॅन करणार ऑटोमेशन टेस्टिंग फॉर देअर ऍप्लिकेशन्स, राईट? सो आउट ऑफ दिस ऑल
सेलेनियम हा एक काय मेजरली युज्ड ऑटोमेशन टूल आहे, राईट. सेलेनियम हा एक मेजरली युज्ड ऑटोमेशन टूल आहे टू परफॉर्म दी ऑटोमेशन टेस्टिंग ऑन अवर अप्लिकेशन्स. दॅट्स वाय आपण आपल्या क्लासमध्ये काय लर्न करतोय, सेलेनियम. अगेन सेलेनियम हा जो टूल आहे विथ रेफरन्स, आपण हा कुठल्या टेक्नॉलॉजीवरती यूज करतोय, जावा, राईट. आपण जे कॉम्बिनेशन बघणार आहे ते काय आहे, सेलेनियम विथ जावा, राईट. सो सेलेनियम तसंच आपण अदर लँग्वेजेस सोबत पण यूज करू शकतो, राईट. बट हा जो कॉम्बिनेशन आहे सेलेनियम विथ जावा, हा काय आहे, मार्केटमध्ये काइंड पॉप्युलर आहे. सेलेनियम विथ जावा हा एक मोस्ट पॉप्युलर कॉम्बिनेशन आहे इन मार्केट, और दिस कॉम्बिनेशन is implementing in most of the companies. That's why आपण हा कॉम्बिनेशन इथे काय करतोय, लर्न करतोय. And that's why you need some basic knowledge about Java before we begin for Selenium. Okay, so till date पर्यंत जावा तुमचं जे काही कव्हर झालं असेल, राईट, त्याला तुम्हाला काय करायचंय, क्विकली ब्रशअप करायचंय. ठीक आहे. सो दॅट जे काही जावाचे कॉन्सेप्ट आहे जिथे आपल्या सेलेनियम मध्ये यूज होणार, तुम्हाला मी तिथे सांगणार, बट यू गाईज शुड नो की ते कसं वर्क करतं, राईट. सो आपण मेथड्स कसा क्रिएट करणार आहे किंवा त्याला कसं कॉल करणार आहे, राईट. याच्या बेसिक गोष्टी आहे तुम्हाला ऑलरेडी क्लिअर असल्या पाहिजे. ठीक आहे. सो तुम्हाला इथून पुढे काय करायचंय, जो काही पोर्शन झालाय त्याला क्विकली रिवाइज करा, ब्रशअप करा. ठीक आहे. देन सो सिमिलरली जे काही आपण आता डिसएडव्हान्टेजेस ऑफ मॅन्युअल टेस्टिंग बघितलंय, राईट. तर जे काही तिथे डिसएडव्हान्टेज होते, ऑटोमेशन टेस्टिंग मध्ये काय होणार, सेम डिसएडव्हान्टेज जे आहे ते ओव्हरकम होणार. अँड दोज आर दी एडव्हान्टेजेस ऑफ दोज आर दी एडव्हान्टेजेस ऑफ ऑटोमेशन टेस्टिंग. ठीक आहे. फर्स्ट एडव्हान्टेज आहे रियुजेबिलिटी ऑफ टेस्ट स्क्रिप्ट इज पॉसिबल. तर तुम्ही जावाचे जे काही कोड केले असतील, राईट, तर तुम्ही त्याला फॉर एक्झाम्पल आज एखादा कोड प्रॅक्टिस केलाय, तर त्याला तुम्हाला उद्या जर तुम्हाला रन करायचं असेल तर पुन्हा लिहावं लागतं का, नाही. जो एक्झिस्टिंग कोड आहे तुम्ही त्याला पुन्हा रिरन करू शकता, राईट. सो इथे पण आपण एक वेळेस जर आपण स्क्रिप्ट रेडी केली फॉर एनी ऍप्लिकेशन, फॉर एनी टेस्ट केस, आपण जर एकदा स्क्रिप्ट तिथे रेडी केली, तर ती स्क्रिप्ट आपण काय करणार, अगेन अँड अगेन रियूज करू शकणार, अगेन अँड अगेन त्याला रिरन करू शकणार. प्रत्येक वेळेस करत बसायची गरज नाही आहे. जसं मॅन्युअली आपण एकदा क्रोम ब्राउझरवरती टेस्टिंग परफॉर्म केल्यानंतर सेम एक्झिक्युशन जे आहे ते आपण फायरफॉक्स वरती करू शकतो का यूज, सेम रिझल्ट आपण तिथे यूज करू शकतो का, द आन्सर इज नो. आपल्याला फायरफॉक्स साठी पुन्हा त्या टेस्ट केस काय करावं लागेल, एक्झिक्यूट करावं लागेल. बट इन केस ऑफ ऑटोमेशन तसं नाही राहणार. मी जर क्रोम ब्राउझरच्या रेफरन्सने जर एक ऑटोमेशन स्क्रिप्ट रेडी केली आहे, तर सेम स्क्रिप्ट मी फायरफॉक्स ब्राउझरवरती काय करू शकतो, रन करू शकतो, राईट. सो जे काही टेस्ट केसेस मॅन्युअली ह्युमनला पुन्हा पुन्हा एक्झिक्यूट करण्यात त्याचा टाइम एंगेज होत होता, तोच टाइम काय होऊन जाणार इथे, रिड्यूस होऊन जाणार ड्यू टू दी रियुजेबिलिटी ऑफ टेस्ट स्क्रिप्ट. आपण काय करतो इथे, स्क्रिप्ट जे आहे ते रियूज करू शकतोय टू रन अगेन अँड अगेन. ठीक आहे. आणि रन करायला किती सिम्पली, तुम्हाला जो काही आता प्रोग्राम रन करता तुम्ही, राईट, कुठला पण जावाचा प्रोग्राम आहे, तुम्ही त्याला रन करत आहे, सिम्पली तुम्हाला काही सेकंड्स लागतात इथे, राईट. तसंच इथे पण आपल्याला काय लागेल, ऍज कम्पेअर्ड टू मॅन्युअल टेस्टिंग, आपल्याला खूप कमी वेळ लागेल टू परफॉर्म दी टेस्टिंग ऑन application, to execute the test cases. Okay, that's why reusability of test script is possible. Then जसं मी आता सांगितलं की आपण क्रोमच्या रेफरन्सने टेस्ट केसेस ऑटोमेट करणार, आणि त्या सेम टेस्ट केसेस आपण फायरफॉक्स वरती, मायक्रोसॉफ्ट एज वरती काय करू शकतो, रन करू शकतो. दॅट्स वाय कंपॅबिलिटी टेस्टिंग कंपॅबिलिटी टेस्टिंग इज इझी. आपल्याला जे इथे क्रॉस ब्राउझर टेस्टिंग आहे, कंपॅबिलिटी टेस्टिंग आहे, ती काय होऊन जाणार, इझी होऊन जाणार. आणि ऑब्विसली जर आपला रिग्रेशन मध्ये आणि कंपॅबिलिटी मध्ये जर आपला टाइम सेव्ह होत असेल, तर ऑब्विसली आपला प्रोजेक्ट ड्युरेशन काय होऊन जाणार, रिड्यूस होऊन जाणार. बिकॉज जे मेजरली टाइम कन्झ्युमिंग टास्क आहे ते काय होऊन जाणार इथे, ओव्हरकम होऊन जाणार विथ द हेल्प ऑफ ऑटोमेशन
टेस्टिंग अँड ड्यू टू विच आपला ओव्हरऑल प्रोजेक्ट ड्युरेशन जो आहे तो काय होणार, रिड्यूस होणार. अँड अगेन ऑब्विसली आपल्याला इथे काय लागणार, जे ह्युमन एफर्ट्स आहे ते कमी लागणार. ओके, सो बिकॉज आपले मॅन्युअल एफर्ट्स जे आहेत ते काय झाले, कम्प्लिटली रिड्यूस होत आहे. दॅट्स वाय आपल्याला ह्युमन एफर्ट सुद्धा इथे काय लागणार, कमी लागणार. अँड इथे जो रिपिटेटिव्ह टास्क आहे तो कुठला ह्युमन नाही तर एक टूल परफॉर्म करतो आहे, राईट. सो ड्यू टू दॅट our accuracy of testing is high. So इथे कुठलेही ह्युमन एरर्स होणार नाही. दॅट्स वाय आपली इथे अॅक्युरेसी काय असणार, हाय. सो दीज आर दी advantages ऑफ ऑटोमेशन टेस्टिंग. जे काही डिसएडव्हान्टेजेस ऑफ मॅन्युअल टेस्टिंग होते ते आपण ऑटोमेशन मध्ये काय केले, इथे ओव्हरकम केले आहे. एनी क्वेश्चन्स अप टू दिस? No. Okay. So now let's see the installation for this automation testing. So जसं तुम्ही जावासाठी काय केले, काही प्रोजेक्ट्स क्रिएट केले असतील, राईट, प्रॅक्टिससाठी. तसंच तुम्हाला काय करायचंय, सेलेनियम साठी एक प्रोजेक्ट क्रिएट करायचा आहे. ठीक आहे. सो आय बिलीव्ह यू गाईज ऑलरेडी नो हाऊ टू क्रिएट दी प्रोजेक्ट. सो इथे तुम्हाला फाईल वरती क्लिक करायचं आहे. देन यू हॅव टू क्लिक ऑन न्यू, क्लिक ऑन प्रोजेक्ट. ठीक आहे. आपण जो इथे प्रोजेक्ट करतोय तो आहे जावा प्रोजेक्ट. ओके, सो जावा प्रोजेक्ट. नेक्स्ट, इथे प्रोजेक्टला आपण एक नाव देणार, से सप्टेंबर ऑटोमेशन. ठीक आहे. आपलं बॅचचं जे नाव आहे ते इथे देतोय. मेक शुअर इथे जे आपलं 1.8 आहे, राईट. तुम्हाला प्रोजेक्ट क्रिएट करताना काही जणांना इथे असं 17 पण येऊ शकतो, इथे जावा 17. मेक शुअर आपल्याला हा जो प्रोजेक्ट क्रिएट करायचा आहे त्यामध्ये आपला वाईल क्रिएटिंग इथे जावाचं वर्षन विचारणार, राईट, की एक्झिक्युशन एन्व्हायरमेंट साठी वर्षन विचारणार. तर मेक शुअर आपण इथे कुठलं सिलेक्ट करणार, जावा 1.8. सर्वांना इथे काय सिलेक्ट करायचं आहे, 1.8 सिलेक्ट करायचं आहे. सो काही जणांच्या केसमध्ये ऑलरेडी इथे 19 किंवा 17 बाय डिफॉल्ट सिलेक्ट असेल. ओके, द रिझन इज की आपल्याकडे लेटेस्ट वर्जन जावाचं 19 आहे, बट 1.8 वर्जन हे जे आहे हे आतापर्यंत मोस्ट स्टेबल वर्जन आहे, राईट. सो मोस्ट ऑफ द कंपनीज, लाईक ऑलमोस्ट कंपनीज जे आहे ते जावाचं वर्जन जे आहे ते 1.8 यूज करतात, बिकॉज इट इज द मोस्ट स्टेबल वर्जन ऑफ जावा. ठीक आहे. तर तुम्हाला इथे मेक शुअर करायचं आहे की इथे 1.8 असलं पाहिजे. ओके, देन हा झाला आपला इथे प्रोजेक्ट क्रिएट. तर आपल्याला या प्रोजेक्ट मध्ये आता सेलेनियम लायब्ररी जी आहे ती आपल्याला इथे कॉन्फिगर करायची आहे. त्यासाठी तुम्हाला सिम्पली इथे गुगल वरती टाइप करायचं आहे सेलेनियम .dev. ठीक आहे. ही एक वेबसाईट आहे selenium.dev, विच इज ऑफिशियल वेबसाईट ऑफ सेलेनियम. ठीक आहे. तर जेव्हा आपण या होम पेज वरती लँड होणार, तुम्हाला इथे डाउनलोड वरती क्लिक करायचं आहे. ऍट द टॉप यू कॅन सी इथे काय आहे, ऑप्शन्स आहे, अबाउट, डाउनलोड्स, डॉक्युमेंटेशन. सो इथे आपल्याला जे सेकंड ऑप्शन आहे डाउनलोड्स, त्यावरती क्लिक करायचं आहे. देन पुढे इथे स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्हाला इथे दिसणार की लेटेस्ट स्टेबल व्हर्जन 4.15. इथे मिड मध्ये बघा, लेटेस्ट स्टेबल व्हर्जन 4.15, राईट. सो सेलेनियमचं जे करंट लेटेस्ट व्हर्जन जे आहे ते आहे 4.15. ठीक आहे. सो आपण जेव्हा डाउनलोड वरती क्लिक करणार, तुम्ही या पेजला लँड होणार. थोडं स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्हाला इथे दिसणार लेटेस्ट स्टेबल व्हर्जन. सो इथे ही जी 4.15 आहे ही एक हायपरलिंक आहे. इथे आपण क्लिक केल्यानंतर आपली काय होणार, एक फाईल डाउनलोड व्हायला स्टार्ट होणार. ठीक आहे, विच इज अवर सेलेनियम लायब्ररी. सो ही जी सेलेनियम लायब्ररी आहे ही आपल्याला प्रोजेक्ट मध्ये ऍड करायची आहे. सो आपल्या ह्या डाउनलोड फोल्डर मध्ये अशी एक तुम्हाला झिप फाईल दिसेल, राईट. सेलेनियम जार फाईल आहे.
ती काय तुम्हाला अशी काइंड ऑफ झिपच्या फॉर्म मध्ये दिसेल. ओके, देन आता आपल्याला कॉन्फिगर कशी करायची आहे. सो हा जो प्रोजेक्ट आपण आता क्रिएट केला सप्टेंबर ऑटोमेशन, त्यावरती राईट क्लिक करायचं आहे. राईट क्लिक केल्यानंतर बिलो डिलीट तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसत आहे बिल्ड पाथ. डिलीटच्या खाली तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसत असेल बिल्ड पाथ. त्यामध्ये तुम्हाला लास्ट ऑप्शन राईट क्लिक बिल्ड पाथ अँड देन कॉन्फिगर बिल्ड पाथ इथे क्लिक करायचं आहे. देन तुमच्यासमोर हा पॉपअप इथे काय होणार अपीयर होणार. इथे तुमच्याकडे नंबर ऑफ टॅब्स आहे ॲट द टॉप, सोर्सेस, प्रोजेक्ट, लायब्ररीज, ऑर्डर इम्पोर्ट, मॉडेल डिपेंडन्सीज. तर मेक शुअर तुम्ही इथे लायब्ररीज वरती ऑलरेडी असले पाहिजे. इफ नॉट तुम्हाला लायब्ररीज वरती क्लिक करायचं आहे. देन क्लिक ऑन ऍड एक्सटर्नल जार्स. ठीक आहे, आपल्याला काय करायचे आहे, एक एक्सटर्नल जार ऍड करायची आहे जी आता आपण डाउनलोड केली. सो यू हॅव टू क्लिक ऑन ऍड एक्सटर्नल जार्स. क्लिक केल्यानंतर तुम्हाला जिथे ती आपली फाईल डाउनलोड झाली असेल, राईट, जी आता आपण डाउनलोड केली सेलेनियम सर्व्हर 4.15, ही फाईल तुम्हाला सिलेक्ट करायची आहे ऍज इट इज. तर सिलेक्ट केल्यावर बघा इथे ती जी जार फाईल आहे ती ऍड झाली आहे, सेलेनियम सर्व्हर 4.15. then you have to click on apply and close. ठीक आहे, सो अप्लाय अँड क्लोज केल्यानंतर तुम्हाला इथे बघा प्रोजेक्टच्या बॉटमला अंडर रेफरन्स्ड लायब्ररीज तुम्हाला ती सेम फाईल दिसेल. ठीक आहे, सेलेनियम सर्व्हर सेम फाईल तुम्हाला इथे दिसेल. ठीक आहे, सो दॅट्स इट. आपल्याला सेलेनियम जे आहे सिम्पली या स्टेप्स फॉलो करून आपल्याला कॉन्फिगर करावं लागेल. सो स्टेप्स क्लिअर आहे आता जे आपण बघितल्या. तुम्हाला यासाठी मी एक काइंड ऑफ गाईड पण देणार ज्यामध्ये या सेम स्टेप्स तुम्हाला तिथे दिल्या असेल. ठीक आहे, सो बाय फॉलोइंग दॅट सिम्पली तुम्ही त्या स्टेप्स फॉलो करून सेलेनियम आपल्या प्रोजेक्टमध्ये ऍड करू शकता. ठीक आहे, सो ही झाली एक फर्स्ट स्टेप जिथे आपण काय केलं, सेलेनियम लायब्ररी जी आहे आपल्या प्रोजेक्टमध्ये कॉन्फिगर केली, ऍड केली. ठीक आहे, देन आपल्याला एक क्रोम ड्रायव्हरची फाईल पण डाउनलोड करायची आहे. सो आपण जे स्टार्ट करणार ऑटोमेशन ते विथ करणार क्रोम ब्राउझर. ठीक आहे, सो फॉर दॅट again you need to visit to this same website selenium.dev, click on downloads. तुम्हाला स्क्रॉल डाऊन करावं लागेल until you see the browsers. सो इथे बघा प्लॅटफॉर्म सपोर्टेड बाय सेलेनियम, तुम्हाला इथे ऑप्शन दिसतील ब्राउझर आणि ऑपरेटिंग सिस्टम्स. सो तुम्हाला हे जो ब्राउझर आहे यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सेलेनियम ज्या आपण ब्राउझरला सपोर्ट करतो किंवा आपण सेलेनियमचा यूज करून ज्या आपण ब्राउझरला ऑटोमेट करू शकतो ते सर्व इथे फाईल्स तुम्हाला दिल्या असतील. ठीक आहे, आपण करतो इथे क्रोम ब्राउझर. सो क्लिक ऑन दिस डॉक्युमेंटेशन हायपरलिंक ऑफ क्रोम ब्राउझर. ओके, इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही जी फर्स्ट लिंक आहे दी क्रोम फॉर टेस्ट अवेलेबिलिटी डॅशबोर्ड. ठीक आहे, अंडर लेटेस्ट क्रोम ड्रायव्हर तुम्हाला जी फर्स्ट लिंक आहे इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर जसं जावाचं आपण स्टेबल व्हर्जन बघितलं 1.8 आहे, सेलेनियमचं बघितलं 4.15 आहे, तसंच आता जे क्रोमचं लेटेस्ट व्हर्जन आहे ते किती आहे 119. ठीक आहे, आणि सेम तुम्हाला तुमच्या डेस्कटॉपमध्ये तुम्ही जे काही लॅपटॉप डेस्कटॉप यूज करत असेल त्यामध्ये जो क्रोम ब्राउझर आहे त्याचं व्हर्जन काय आहे ते तुम्हाला चेक करायचं आहे. अँड मेक शुअर ते तुमचं काय असलं पाहिजे, अपडेट असलं पाहिजे. सो अंडर सेटिंग in about Chrome you can see the version of Chrome, your current version of Chrome. If not तुम्हाला इथे अपडेटचं ऑप्शन येईल, त्याला तुम्हाला काय करायचंय, अपडेट करायचंय. सो युअर क्रोम व्हर्जन शुड बी 119. ठीक आहे, सो इथे जे 119 व्हर्जन आहे त्यासाठी ही जी स्टेबल हायपरलिंक आहे यावरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर तुम्हाला हे सगळे ऑप्शन्स दिसतील की तुम्हाला हे जे क्रोम ड्रायव्हर आहे
ते कुठल्या ऑपरेटिंग सिस्टीमसाठी डाउनलोड करायचं आहे. जसं आपल्याकडे डिफरंट ऑपरेटिंग सिस्टीम्स आहे, विंडोज, लिनक्स, मॅक, हे काय डिफरंट ऑपरेटिंग सिस्टम्स आहे, राईट. सो आपल्याला कुठल्या ऑपरेटिंग सिस्टमसाठी क्रोम ब्राउझर किंवा सॉरी क्रोम ड्रायव्हर डाउनलोड करायचं आहे ते आपल्याला इथे विचारत आहे. ठीक आहे. सो आपलं वर्जन जे आहे ते आहे विंडोज. सो असं आहे कोणी जे अदर ऑपरेटिंग सिस्टम यूज करतं अदर दॅन विंडोज? क्लासमध्ये असं कोणी आहे? ओके, आय एम कन्सिडरिंग दिस ॲज नो. सो सिम्पली तुम्हाला इथे जे Win32, राईट. सो काही जणांचा जो ऑपरेटिंग सिस्टम असेल तो 32 बीट असेल, काही जणांचा असेल तो 64 बीट असेल. ठीक आहे. बट हा जो 32 आहे हा फॉर बोथ वर्क करेल. ओके. सो सिम्पली तुम्हाला इथे जी URL दिली असेल, राईट, ही URL तुम्हाला कॉपी करायची आहे आणि एका नवीन टॅब मध्ये पेस्ट करायची आहे. आणि बाय एंटरिंग काय होणार, अगेन एक झिप फाईल डाउनलोड व्हायला स्टार्ट होईल. ठीक आहे. सो ही फाईल डाउनलोड झाल्यानंतर अगेन इन द डाउनलोड्स यू कॅन सी दिस फाईल. सो याला मी ठीक आहे. सो जितकुठे तुम्हाला ही फाईल हवी असेल तुम्ही स्टोअर करू शकता किंवा सेम लोकेशनला पण चालेल. सिम्पली तुम्हाला याला काय करायचं आहे, एक्स्ट्रॅक्ट करायचं आहे. सो राईट क्लिक ऑन द फाईल अँड क्लिक ऑन एक्स्ट्रॅक्ट हिअर. एक्स्ट्रॅक्ट हिअर केल्यानंतर सेम फाईलच्या नावाने एक फोल्डर इथे क्रिएट होईल आणि अंडर दॅट फोल्डर तुमच्याकडे ही एक फाईल राहील विथ ब्लू व्हाईट कलर विच इज अवर क्रोम ड्रायव्हर फाईल. ठीक आहे. ही काय आपली क्रोम ड्रायव्हरची फाईल आहे. ओके. देन आपण जसं जावासाठी एक फर्स्ट प्रोग्राम बघितला होता, राईट, हॅलो वर्ल्ड, तसंच आपल्याला सेलेनियम साठी पण एक फर्स्ट प्रोग्राम बघायचा आहे, जस्ट टू एन्श्युअर की आपलं जे कॉन्फिगरेशन आहे किंवा जे काही आपण लायब्ररीज ऍड केल्या आहे त्या प्रॉपरली ऍड झाल्या आहे का. बॅक वन. ठीक आहे. मी काय केलं, SRC अंडर एक पॅकेज क्रिएट केला, यामध्ये एक क्लास क्रिएट करणार, हे लॉन्च ब्राउझर. ठीक आहे. देन इथे आपण एक मेन मेथड घेणार आणि अंडर दॅट सो इथे मी जो काही आता कोड करेल जस्ट तुम्हाला काय करायचंय, कॉपी पेस्ट करायचं. यामध्ये आपण काय घेतलं आहे किंवा काय लिहिलं आहे ते आपण अपकमिंग लेक्चर्स मध्ये बघणारच आहे. ठीक आहे. सो इथे सिम्पली तुम्ही ट्राय करा, ऍज इट इज कॉपी पेस्ट करा, कारण ऍट दिस मोमेंट आपल्याला फक्त एन्श्युअर करायचं आहे की आपलं जे कॉन्फिगरेशन आहे, सेटिंग जे आहे त्या प्रॉपरली झाल्या आहेत का. इथे तुम्हाला काय करायचं आहे की जो आता आपण क्रोम ड्रायव्हर डाउनलोड केलाय, राईट, हा जो ब्लू आणि व्हाईट कलरचा एक फाईल तुम्हाला दिसत आहे, याचा आपल्याला पाथ घ्यायचा आहे. सो सिम्पली तुम्हाला काय करावं लागेल, इथे तुम्हाला एक ऑप्शन दिसेल ऍट द टॉप, कॉपी ॲज अ पाथ इथे, ऑर एल्स तुम्ही इथे शिफ्ट आणि राईट क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पण ते ऑप्शन दिसेल, कॉपी ॲज अ पाथ, आणि तो पाथ आपल्याला प्रोग्राम मध्ये पेस्ट करायचा आहे इथे. ठीक आहे. आणि इथे जितके पण सिंगल स्लॅश असतील, राईट, त्याला आपल्याला डबल स्लॅश सोबत रिप्लेस करायचं आहे. ऑलराईट. सो ही झाली एक फर्स्ट लाईन. देन इथे एक ऑब्जेक्ट क्रिएट करायचा आहे, ड्रायव्हर.
इथे आपल्याला इम्पोर्ट करावं लागेल. सो मेक शुअर जे आपण इम्पोर्ट करतो आहे ते आपल्याला कुठनं करायचं आहे, सेलेनियम लायब्ररी मधनं. सो इथे तुम्हाला ब्रॅकेट मध्ये दिसेल org.openqa.selenium. सो काही जणांना जर हे ऑप्शन नसेल येत तर तुम्हाला हे ऑप्शन जे आहे ते मॅन्युअली तुम्ही टाईप करू शकता. ठीक आहे. देन ड्रायव्हर डॉट गेट आणि यामध्ये आपण एखादं ऍप्लिकेशनचं URL पेस्ट करूया, से फ्लिपकार्ट. ठीक आहे. सिम्पली इथनं URL कॉपी करायची आहे आणि पेस्ट करायची आहे. सो हा झाला एक बेसिक कोड जस्ट टू एन्श्युअर की आपला सेलेनियमचा सेटअप जो आहे तो प्रॉपर झाला आहे की नाही. ठीक आहे. सो जस्ट आपल्याला हा 3 लाईनचा कोड लिहायचा आहे आणि त्याला रन करायचं आहे. ठीक आहे. सो रन केल्यानंतर एक्सपेक्टेड आहे की ऑटोमॅटिक एक ब्राउझर ओपन झालं पाहिजे आणि त्यामध्ये flipkart.com हे ऑटोमॅटिक लॉन्च झालं पाहिजे. सो यू कॅन सी आपलं एक ऑटोमॅटिक ब्राउझर ओपन झालं आहे आणि त्यावरती flipkart.com ही वेबसाईट लॉन्च झाली आहे. तुम्ही इथे बघू शकता क्रोम इज बीन कंट्रोल्ड बाय ऑटोमेटेड टेस्ट सॉफ्टवेअर. सो हा जो क्रोम ब्राउझर आहे तो माझा एक्झिस्टिंग नसून हा एक नवीन क्रोम ब्राउझर आहे जो की कोणी ओपन केलाय, ऑटोमेटेड टेस्ट सॉफ्टवेअरनी ओपन केलेला आहे. दॅट्स इट. तर तुम्हाला इथे कुठली URL ओपन होत असेल तर यू गाईज आर गुड. आपलं इथे सेटअप काय झालेला आहे, ओके झालेला आहे. ठीक आहे. सो यासाठी तुम्हाला मी गाईड पण देईन ज्यामध्ये तुम्हाला स्टेप्स ऑलरेडी दिल्या असेल की तुम्हाला काय काय स्टेप्स फॉलो करायचे. इफ यू गाईज फॉरगॉट की आता आपण काय काय स्टेप्स फॉलो केल्या तर तुम्हाला इथे दिलाय. ठीक आहे. त्या arrow करून तुम्हाला हायलाइट करून दिलाय की तुम्हाला कुठे क्लिक करायचं आहे. इथे लेटेस्ट व्हर्जन. प्रोजेक्ट मध्ये पण तुम्हाला कसं ऍड करायचं ते आपण स्टेप्स दिले आहे. राईट क्लिक, बिल्ड पाथ, थर्ड स्टेप कॉन्फिगर बिल्ड पाथ. राईट, इथे पण स्टेप्स दिले आहे. सो बाय रिडिंग दॅट तुम्हाला इझिली कळून जाईल. क्लिअर आहे? Yes. ओके. देन आज तुम्ही सर्व इन्स्टॉलेशन करा. इफ यू गाईज फेसिंग एनी इश्यू आपण ते उद्याच्या लेक्चर मध्ये बघूया. नोट्स इन्स्टॉलेशनच्या. हा मी तुम्हाला ग्रुपवरती शेअर करतो. ठीक आहे. हॅलो हा सर, आज स्पेशली सेलेनियमचा डेमो होता ना? Seleniumचा डेमो पण फॉर यू गाईज. इट्स डेमो फॉर Selenium and for existing student, right? Those who are already learning testing, त्यांच्यासाठी कंटिन्यू मध्ये ऑटोमेशन स्टार्ट झालेलं आहे. ओके. आणि सर काही डाऊट्स होते, त्याच्यामध्ये PF वगैरे दिलेले मॅनेज करून देणार, तर ते कसं होणार सर? That you can connect one to one. ओके. तुमच्यासोबतच का? या चालेल, कोणासोबतही चालेल. सो मी अगोदर कॉन्टॅक्ट केला सर, मला तुमचा कॉन्टॅक्ट नाही मिळाला त्यामुळे. मी इथे पिंग करतोय. ठीक. ज्यामध्ये मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिला चॅट मध्ये. यू कॅन कनेक्ट वन टू वन. ओके, ठीक आहे सर, थँक्यू. Okay. So other than this, any questions? New guys, those who joined for a demo session today? No, sir. All right. So I think we are good to close. So if you guys have any questions, then we can see tomorrow. Okay. So just do with this setup for automation. And if you guys are facing any issues, we'll resolve that tomorrow. Okay. All right then. Thank you everyone. See you guys tomorrow. Bye. Thank you, sir. So. Okay.